हा आज हा कुशेरस कसं म्हणा रे. आधी संबळचे दिवस नाही ग. संबळ हातांतच नव्हे त्यांच्या भारी कुशेरस वही ग अम्मा. मैन पूर्ती काम करताना बेजार लागता. हे घर ऑफिस यो खई पुणी धावनच्या मन दिसता. अशी महिने संबळ हाता मिळताना त्या बेजार पूर्ती धावनत पळे भारी खुशी देता. वही अब्बा कितले काम असं हा पद संच मात्र सोना ग. निद्यान तर पद सांगत असत के हन्नी मग सकाळी बिष्टा येतात वही ग. काय ना म्हणा री एक वार एक पण पुणी हवा निद्यान पद सांगत ग. वही हन्नी चढवायला तर सांगून चढा नसत ती केला पण ते कॉपत ती. अम्मा प्रति महिने संबळ घेताना मग तू गेला नी अन्न लुडग असो मरलेल म्हणकेत गो. तुम्ही दोघ जणांना कितले कष्ट पाहून मग शिकेल गो अम्मा. आजी त्याचे फल हा आणि मी बमना घरची आणि बस इथं असती. पाप तुम्ही मात्र तशी असती असं गो अम्मा. अनेक जण म्हणतो हा तू गेला पूत जात गो. हा तू पळून घेत गो अम्मा. हा दायत अम्मा ना बा एक पण तशी बेजार दत्त गो अम्मा. हा आम्ही परा कुशेर असत गो आनंदी आराम नव्हे. हा दायतम्मा दवरता. ओहो हिगेल हातान भारी दुड्डस मलरी. आज मका लायक एक डील मेळे. रात्री सकडन निद्दल मगीर वच्चो नो मिगेल काम करचेंची. ओहो दोघ जणही गम्मत निद्दर असती. हाव हुकून मिगेल काम सूर करता. चर्चक ऐलिन रे हाव सोनामो हो हो हो. हा हे कसं नाही ही बैल म्हणशी पद संच सूर केल मू. हा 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 तिका पद संगत अभ्यास अस निदांतवरे पद सांगता म्हणून तवळी सांगतसील नव्हे ती. हा असो इथे नुत असत मग तुम्ही वरे पद सांगती. हो हो गम्मत नी तरस ही पद सांगतस तान पद सांगनी म्हणून ती उठून बसल्यावर कष्ट एक काम करता हावची पद सांगता अशी नका घुऊन रबता मग. इथे पद सांगती हवाने पण सांगता तुम्ही सांगतीची. चर्चक ऐलिन रे हाव सोनामो हो. चर्चक आईला गो घेऊन तमू ओ. आय लव यू मोन सांगलरी हाव सोडतमो. थतो हे मात्र साथ दिना. हावी आय लव्ह यू म्हणजे मिगेल बाईले मात्र आणि कोणाका सांगना बा. चोर दलरी चोरांक एक नियत म्हण असता हाव सांगना आबा. ओहो तुम्ही सांगनात रे. हा जी सांगता हक्कपणी तुम्ही सांगता. गज्जू आय लव यू आंबे गज्जूचे आणे. हा हे अडना. चटणी आय लव्ह यू लसणे चटणीचे आणे. रंद पकोरनो दवरला जवचा कययाती. चर्चे काम दवो जोनूची वत्त गो. गज्जू आय लव यू आंबे गज्जूचे आणे. ही एक बाईल मनीषी थो दी सगळे पद सांगून किरकिर करता. रात्री निदान तू ही गेल पद कसं नवस्त की थो. आणि कसं नाही सांगना मग कसं सांग म्हणून कळलं हवे एक दोवर घेता. चर्चक आईला गो निदोन पडी ओ. हा हे कसं नाही ही गेल ध्वनी धरलेल ध्वनी म्हणके दल्ला मू कसं दल्ला हिक्का. हा ही घरांत अस मागीर येता पोत सांगेल कोण ते उठून पळयता. हा आमगेल घरात चोर रिगला राब करत तका. इतलं वेळ झालं री हे बाईल मनशल सुद्धी ना बा. नी राहिला की म्हणे टेस्ट करता मग
हांव तर एकच एक सांगचे मंत्र म्हणके त्यांची सांगता. चर्चक आईला गो नी दोन पडी हो हो हो. हेंची हत्त दोकोनो हेंची बोड्ड दोन घेऊन मोडनो घालतरे तुका चोरू महाराया. ಅಯ್ಯೋ ಕೈ ಸಿರ್ಕನ್ನತಿಲ್ಲ ಆಜ್ ಹಂಗ್ ಸಿರ್ಕೊಂಡ್ ಪಳ್ಳೆ ಮೋ. हुन हुन उंडो हुन हुन मंडो कोर दित्त हावा पुढे तुम्ही खाल्ला आणि वेरी खायना जन्म जन्मंतु विसरचन ज हुन हुन उंडो हुन हुन मंडो कोर दित्त हावा गेरे खारे खाऊन वसरे. बदमाश ಅಂತೂ ಇಂತೂ ಆಜ್ ಹತ್ತ ಮಿಳ್ವೆತು ತುಕು ಸ್ಟೇಷನ್ ಹೋರ್ನು ಏರೋಪ್ಲೇನ್ ಚಡೈತ್ರೆ. ಪೊಲೀಸ್ ಮಾಮ ಇಲ್ವೇ? ಹಾ ನಿಮಗೆಲ್ ಕಾಣಿ दल्ल्याची. सर हो चोरू हंगायला म्हण तुम कश कळले? पोलीस मम्माक हांव फोन कोण सांगील म्हणटा तुम्ही चोरा मारताना म्हाका एक चोर धरले. एक चोर धरलेले तक्षण ಕೂಡ್ಲೆ ಮಮ್ಮ ಫೋನ್ ಕೊಂಸೊಳ್ಳೆ. ಹಗಲ್ ನಾವ ಕಳ್ಳಪ್ಪ ಮುಣು ಹಗಲ್ ಕಾಮ್ ಬರಿ ಚೊರ್ಚೇಂಚಿ हंगलगर पूरा पड़ोचे घरम कौन सती कश सती पूरा पड़ोंगेचे राती झगूर घरा भीतर रिगून ಬಂಗಾರ ದುಡ್ಡು ಪೂರ್ತಿ ಕೆನ್ ಬಾಯ್ರೆ వచ్చೆ ಹಿಂಚೆ ಹಗಲ್ ಕಾಮ ಅಮ್ಕಂತೂ ಹಗ್ಗ ತರ್ಚಕ್ಕ ಭಾರಿ ಕಷ್ಟದಲ್ಲೇ ಕಂಚು ನಮ್ಮನೆ ಪ್ರಯತ್ನ ಕೋರ್ನು ಸೊಲುನ್ ಗೆಲ್ಲಲಿಂತಿ ಆಜಿ ಮೆಳ್ಳು ಪಡೆ ಅಬ್ಬಾ ಭಾರಿ ಖುಷಿದಲ್ಲೇ. पोलीस मम्मा हे चोर मेलच्या कारण कोण गोतसवे मिगेल बायल ती पद सांगची पिशे तुमका हे गोतस का राती निदान ती पद सांगता तशी जाऊन हो चोर सिरकल. शाबास गायन मये आज तुमगेल निमित्ती हो चोर मेळ्ळ आमका. तुमका कसने पुणे एक अवॉर्ड दिवचक प्रयत्न करता हांव. अय्यो त्यापुरा नाक मम्मा हो चोर मेळ नव्हे इतके पुरं त्यांची मग भारी खुशी कसने दवो हाव पद सांगील निमित्ती चोर सिरकल नव्हे ताजी खुशी मुकारी खंचे अवॉर्ड ना मम्मा सर्वेर हे चोरा खोरात तुम्ही.